जय शिवराय मित्रांनो, आजची नोकरी संदर्भातील अपडेट माहिती. चला सर्वप्रथम इंटरनेट ब्राउझर ओपन करू. हे ब्राउझर ओपन केल्यानंतर यामध्ये टाईप करू www.D.i.I.T.nmk.in. इंटर प्रेस करा. इंटर प्रेस केल्याच्यानंतर आपल्यासमोर D.i.i.T नोकरी मार्गदर्शन केंद्राची मराठीमधील वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर संपूर्ण माहिती आम्ही मराठीमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला अशाच पद्धतीची नवीन अपडेट माहिती जर आपल्या मोबाईलवर हवी असेल तर आमचा D.i.I.T नोकरी मार्गदर्शन केंद्राचा ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल करण्यासाठी आपण डाउनलोड या टॅबमधून हा ॲप इन्स्टॉल करू शकतो. आजची नोकरी संदर्भातील अपडेट. आसाम रायफल्समध्ये 131 जागांसाठी भरती. या लिंकवर क्लिक करू. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सविस्तर जाहिरात ओपन होते. असम रायफल रिले रिक्रुटमेंट नोटिफिकेशन पब्लिश्ड बाय द मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स असम रायफल्स रिक्रुटमेंट 2021. जाहिरात क्रमांक 12/016 रॅक्ट ब्रँच 2021 327. टोटल जागा 131. पदाचे नाव रायफलमॅन, रायफल वुमेन, जनरल ड्युटी खेळाडू. अनुक्रमांक क्रीडा प्रकार, पदसंख्या महिलांसाठी व पुरुषांसाठी व टोटल जागा. आर्चरी पुरुषासाठी 2 जागा, महिलांसाठी 6 जागा. कराटे पुरुषासाठी 4 जागा, महिलांसाठी 4 जागा. तायकांदो मराठी पुरुषासाठी 3, महिलांसाठी 6. जुडो कराटे पुरुषासाठी 6, महिलांसाठी 12. इकेस्ट्रियन पुरुषासाठी 10, महिलांसाठी 4. फेसिंग पुरुषासाठी 2, महिलांसाठी 2. वुशू पुरुषासाठी 12, महिलांसाठी 6. फुटबॉल खेळाडू महिलांसाठी पुरुषांसाठी 8, महिलांसाठी 6. बॉक्सिंग पुरुष 8, महिला 6. सेपक टकराव पुरुषासाठी 4, महिलांसाठी नाही. पोलो पुरुषासाठी 4, महिलांसाठी नाही. ॲथलेटिक्स महिलांसाठी 2, पुरुषासाठी 4. शूटिंग पुरुषासाठी 8, महिलांसाठी 2. अशा टोटल 131 जागांची ही भरती आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे 10वी उत्तीर्ण, आंतरराष्ट्रीय स्पर्धा, अखिल भारतीय आंतरराष्ट्रीय विद्यापीठ शाळा चॅम्पियनशिप किंवा समतुल्यमध्ये सहभाग किंवा समतुल्य. वयाची अट दिलेली आहे 1 ऑगस्ट 2021 रोजी. जनरल OBCसाठी 18 ते 28 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष सूट राहील. यासाठी फी दिलेली आहे OBC व जनरलसाठी 100 रुपये, SC STसाठी फीज नाही. याची रचना अशी की आपल्याला या करंट अकाउंटवर फी भरायची आहे. करंट अकाउंट नंबर दिलेला आहे, IFSC कोड दिलेला आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची डेट 26 जुलै 2021 असेल. भरती मेळाव्याची तारीख ही 24 ऑगस्ट 2021 असेल. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक दिलेली आहे. या लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर ऑनलाईन ॲप्लिकेशन ओपन होईल. ॲप्लिकेशन पात्र उमेदवाराने सविस्तर माहिती भरून पाहून वाचूनच अर्ज करावेत. आपल्याला जे फॉर्मॅट पाहिजे असेल ते फॉर्मॅट सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत. उपलब्ध झालेल्या फॉर्मॅटच्या माध्यमातून आपण अर्ज करू शकतो व प्रिंट काढू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी नोटिफिकेशन जाहिरात दिलेली आहे. आसाम रिलीफ 8 पेजची जाहिरात आहे. जाहिरात पात्र उमेदवाराने व्यवस्थित वाचून व ऑनलाईन अर्ज सादर करावे. या ठिकाणी जी जाहिरात प्रसिद्ध केली अधिकृत जाहिरात आहे. याचा सहीशिक्का आपण पाहू शकतो व दिलेल्या सर्व कागदपत्राची आवश्यकता व उपलब्ध माहिती या PDF आपल्याला दिलेली आहे. इंग्लिशमध्ये माहिती आपल्याला समोर दिलेली आहे, परंतु आम्ही आपल्याला मराठीमध्ये देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आपण या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. अशा नवीन अपडेट माहितीसाठी आपण आमच्या D.i.I.T परांडा या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.